आजा दीपा माळसाय म्हणे सोयरी गे. चोप तांब्या नंतर काठी कमळ काठी खेळे गे. वांगणचा खेतला म्हणे शिरगावची लैराय गे. मुळगावची मामाय म्हणे मोरजेची मोरजाय गे. सात जणी बहिणी मिळून खेतल्याक दिली शस गे. उजवे हाती कमळ काठी योग्य म्हणे ओळख गे. सात देवता ओशील तरी आपला खेळ खेळशील गे. जान जानी जान जानी जान जानी जानी गे.